पाटील आमचा मुलगा होता. तर त्यांना थोडंसं पायाचा प्रॉब्लेम होता, बेंड होते. कसे होते बेंड? ते असे होते बेंड. असे होते बेंड. अशी बेंड असल्यावर आम्हाला 2-3 ठिकाणं आम्ही फिरलो, बऱ्याच ठिकाणं. तर त्याऐवजी आम्हाला एक जणांनी सांगितलं की बुवा डॉक्टर राजेंद्र निरवणे सर पुण्यातले येतात बुवा धुळ्यात, डॉक्टर पंकज देवरेच्या हॉस्पिटलमध्ये. तर त्यांच्याकडे आम्ही निर्णय ठरवला. त्यांनी चेक केला. त्यांनी निर्णय घेतला की ऑपरेशन करावंच लागेल. तर आमचं ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं आहे. ऑपरेशन ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला घाबरले का तुम्ही? हां, ऑपरेशन ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस घाबरलो आम्ही. तर आमचं थोडंसं दाखल-दुकडच जीव होतं मागं पुढं. पण आम्ही एक डायरेक्ट देवाच्या स्वाधीन करून त्या सरांवर विश्वास टाकला आणि डायरेक्ट आम्ही निर्णय फायनल करून टाकला आणि ऑपरेशनला तयारी केली. ऑपरेशन तुझं पहिलं कुठल्या पायाचं केलं आपण? पहिलं उजवा पायाचं केलं. उजवा पायानंतर 6 महिन्यानंतर डावा पायाचं केलं. बरं, ऑपरेशन केल्यावर तुला पायावरती वजन द्यायला कधी परवानगी दिली? 2 पूर्ण वजन द्यायला? साधारण एक 3 महिन्यात तर तू टोटल पूर्ण ऍक्टिव्हिटी चालू केली. पण पहिल्या महिनाभरानंतर आपण हळूहळू पायावरती वजन द्यायला सुरुवात केलं होतं. बरं, आता ऑपरेशनच्या आधी तुला काय त्रास होत होता? मला उठा बराच त्रास होता. मांडीवर बसता यायचं. आता काही प्रॉब्लेम नाही. आता तू सायकल बिकल सगळं? सायकल चालवतो. टॉयलेटलाही बसायला प्रॉब्लेम होता. परत जेवणाला मांडी घालून बसायला त्रास होता. आता काही प्रॉब्लेम नाही. आमचं एकदम सक्सेसफुल झालेलं आहे. आम्ही डॉक्टर निरवणेचे खूप आम्ही आभारी आहोत. आणि असे सर आम्हाला कोणालाही भावाला चांगला निर्णय देऊ बुवा याच्यासाठी आम्ही बोलतोय की आमचं काम एकदम परफेक्ट 100% गॅरंटी फुल झालेलं आहे. आम्हाला समाधानी झाली आमचं काम सक्सेस होऊन. तर कोणीही घाबरू नका. ऑपरेशन म्हटलं की लोक लगेच घाबरतात. असं ऑपरेशनचं सांगितल्यानंतर कोणी तुम्हाला ऑपरेशन सांगितल्यावर गावातले लोक म्हटले असतील ना कशाला करायचं? हो, कशाला करायचं. पण आम्ही निर्णय घेतला होता की सरांनी गॅरंटी दिली होती की सक्सेस होईल बुवा, तुम्ही विश्वास ठेवा. आम्ही सरांवर विश्वास ठेवला आणि निर्णय घेऊन टाकला आणि ऑपरेशनची तयारी केली आणि करूनच टाकलं. आणि सक्सेस दोघं बायांचं आमचं एकदम आमच्या मनासारखं झालेलं आहे.